कोरडे नगर व्यायामशाळेचे व्यायाम साहित्य उद्घाटन सोहळा संपन्न. शिवसेना गटनेते विलास अण्णा शिंदे यांच्या शुभ हस्ते संपन्न. शिवसेना गटनेते विलास अण्णा शिंदे, नगरसेवक संतोषभाऊ गायकवाड, नगरसेविका राधाताई विष्णुपंत बेंडकुळे, ज्ञानेश्वर पाटील, दत्ता नाना पाटील, बाळासाहेब तांबे, देशमाने, अप्पा किरण गोरडे, दादाजी कोरडे, सोनू कोरडे, कडलक नाना, गोकुळ पाटील, पंकज आरोटे, वाघ बाबा, प्रशांत आंबेकर, सुकेणकर सुनील, भुजबळ किरणजी, कुशारे योगेश, सोनवणे दीपक, कुशारे अरुमुग, राहुल उन्हाळे, रोशन उन्हाळे, रोशन शिंदे, अंकुश खताळे, इकबाल मणियार या सर्वांच्या उपस्थितीमध्ये उद्घाटन सोहळा पार पडला. उपस्थित मान्यवरांनी आपले मनोगत व्यक्त केले. अनेक दिवसापासून प्रभाग क्रमांक 8 गंगापूर गाव येथील सर्व युवकांची मागणी होती की या ठिकाणी एक व्यायामशाळा असायला हवी, आणि म्हणून सातत्याने सगळे युवक या ठिकाणी आमच्याकडे पाठपुरावा करत होते. परंतु आपल्या सर्वांना माहिती आहे, गेल्या 2 वर्षापासून आपल्या शहरावरच नव्हे तर देशभरावरती कोरोना संकट, या ठिकाणी संकटाचा सामना करत असताना अनेक वेळा महानगरपालिकेच्या माध्यमातून प्रशासनाकडे मागणी केली असताना सुद्धा निधी त्या ठिकाणी उपलब्ध होऊ शकला नाही. परंतु आज तो आनंदाचा दिवस या ठिकाणी आलेला आहे. आमच्या गंगापूर गाव कोरडेकर येथील कैलासवासी पोपटराव कोरडे व्यायामशाळेचं आज या ठिकाणी साहित्य आणि या सगळ्या ज्या काही आवश्यक वस्तू आहेत याचं या ठिकाणी लोकार्पण झालेलं आहे. या प्रसंगी आमचे सर्व नगरसेवक संतोष गायकवाड असतील, नगरसेविका राधाताई बेंडकुळे असतील, आमचे ज्ञानेश्वर पाटील असतील, दत्ताजी पाटील असतील, गोकुळ पाटील असतील, सचिन जाधव असतील, बाळासाहेब लांबे असतील, मुरुगर अण्णा पाटील असतील, आमचे येथील रहिवासी सुकेनकर असतील, त्या ठिकाणी आमचे आंबेकर असतील, या सर्वांची मागणी होती. आमचे सेंट्रल गोदावरीचे डायरेक्टर प्रदीप कडलक असतील, या सर्व या ठिकाणी आज या युवकांचा या ठिकाणी प्रोत्साहन वाढवण्यासाठी या ठिकाणी आलेले आहेत. या व्यायामशाळेचं आज या ठिकाणी उद्घाटन झालेलं आहे. मी आपल्या माध्यमातून सर्व युवकांना एवढंच सांगेन की मनुष्याला आयुष्यामध्ये जीवन जगत असताना स्वतःचं प्रकृती ही फार महत्त्वाची आहे. व्यायाम, नियमित व्यायाम हा महत्त्वाचा आहे, आणि यालाच अनुसरून या ठिकाणी आपण बघितलं असेल, जसं आपला व्यवसाय असेल, नोकरी असेल, हे व्यवसाय गरजेचं आहेच, परंतु त्याचबरोबर आपलं शरीर आणि शरीरदृष्टीसुद्धा फार महत्त्वाची आहे. या व्यायामशाळेचा येथील सर्व नागरिकांनी, युवकांनी याचा लाभ घ्यावा व आपलं शरीर, आपले व्यक्तिमत्व या ठिकाणी सुदृढ बनावं, एवढीच मी आपल्या माध्यमातून अपेक्षा व्यक्त करतो. नाशिक लोकशाही न्यूज ब्युरो रिपोर्ट, नाशिक.